आज आपण मटकीची मिसळ बनवणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य: मटकी मोड आणून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे, कढीपत्ता, आलं, लसूण, कोथिंबीर, कांदा कापून घेतलाय बारीक, कांदा लसूण मसाला, हळद आणि घरचा मसाला पण वापरणार आहोत। आपण कुटून घेऊया, जास्त बारीक करायचं नाही, आपल्याला ठेचून घ्यायचे, म्हणून आपण मिक्सरचा वापर करत नाहीये। वाटून घ्यायचे। आता आपण गॅस पेटूया। मिसळसाठी आपण थोडं जादा तेल वापरणार आहोत। तेल गरम झाले, आपण लसूण आल्याची पेस्ट टाकतोय। त्यामध्ये मटकी टाकूया। आलं लसूणची पेस्ट जास्त तेलामध्ये परतायची नाहीये, कारण आपण त्याच्यामध्ये मटकी टाकणार, मसाला टाकणार, मटकी जास्त वेळ परतून देणार आहे, त्यामुळे ते लसणाची पेस्ट छान होते। हळद टाकूया। मसाला टाकणार आहोत। आपल्याला झणझणीत करायची म्हणून आपण त्याचा वापर जास्त करणार आहे। तो तिखट नसतोय, म्हणून आपण घरचा थोडासा लाल तिखट, गरम मसाला टाकणार आहोत। कढीपत्ता टाकणार आहोत। बेसन पीठ टाकणार आहे, आपण थोडंसं पेरणार आहोत, तेलामध्ये परतणार आहे। छान बारीक गॅसवर परतून घ्यायचंय। छान मटकी परतली गेली आहे। आता आपण थोडंसं पाणी गरम करायला ठेवूया। जेवढी मिसळ करायची तेवढं पाणी ठेवायचं, रस्सा जेवढा करायचा तेवढं आपण पाणी ठेवायचं गरम करायला। थोडंसं नॉर्मली गरम करायचं ते पाणी, जेणेकरून आपल्या मिसळला तरी आली पाहिजे। वापर अजिबात करायचा नाही। कोथिंबीर टाकूया। नॉर्मल आपण ते आता घेऊ हलवून। गॅस मोठा करूया। आपल्याला पातळ घट्ट जशी करायची, शक्यतो पातळच असते मिसळ रस्सा, त्यासाठी आपण पाणी जास्त टाकायचंय। मिसळ गरम होत चालली आहे। मिसळ छान तरी येत चाललेली आहे। बघा, जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही आहे। छान उकळी आली तिला। आपण 5 मिनिटं मटकी शिजून देणार आहे। जास्त मटकी शिजवायची नाही आहे, ऑलरेडी स्थिर तेलामध्ये परतून ती शिजलेली आहे। 5 मिनिटं तरी आपण
भाजी उकळून घेणार आहोत। तयार आहे, छान तिला तरी पण आलेली आहे आणि 5 मिनिटं ती आपण शिजवून दिलेली आहे, छान उकळून दिलेली आहे। बघा तरी। आता आपण प्लेटमध्ये काढूया। आपण चव बघून आपण मीठ टाकायचे, कारण कांदा लसूण मध्ये फरसाणमध्ये मीठ असते, म्हणून थोडंसं टाकायचं आहे आपण। छान गरम होऊन द्यायचं हलवून। ही आपली मिसळ तयार झाली आहे। ही आपली मिसळ तयार करून पहा। छान वाटल्यास लाईक करा, शेअर करा। नमस्कार।